महाराष्ट्रातील ठळक घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, ताही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा। प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा। आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, ताही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा। प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा। आता मग हटायचं नाही, विचार काय करतोय समजदार राजा। सरकार पुन्हा आणायचं हाय, सांगायचं हाय अवघा महाराष्ट्र माझा। एक एक जण तन मन धन विसरून झुंजाया। आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा। प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला। दिवा गावातील अरविंद पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले होते। प्रमुख पाहुणे आमदार शशिकांत शिंदे, अभिनेता विजय कदम, विजय पाटकर, युवा अध्यक्ष अन्नू आंग्रे, निलेश पाटील, सुभाष काळे, जयश्री सोनावणे व महिला पदाधिकारी उपस्थित होते। यावेळी लकी ड्रॉ काढण्यात आला व 3 महिलांना पैठणी सौ शिंदे यांच्या हस्ते देण्यात आली। राष्ट्रवादी ते शरद पवार हे समीकरण माहीत असलेला नेता म्हणून चंदू पाटील यांची ओळख आहे, म्हणून मी अरुण पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त परिवारासहित उपस्थित राहिल्याची माहिती आमदार शशिकांत शिंदे यांनी दिली। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ऐरोली विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष अरविंदजी पाटील यांचा आज वाढदिवस। खरं म्हटलं तर आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांवर राष्ट्रवादी काँग्रेसवर नितांत प्रेम करणारे चंदूजी पाटील हे राष्ट्रवादीचे नेते। अनेक वर्षापासून राष्ट्रवादी पवारसाहेब एवढंच समीकरण माहीत असलेल्या या नेत्याच्या कौटुंबिक सोहळ्याला मी कुटुंबासह उपस्थित राहिलेलो आहे। खरं म्हणलं तर आपल्या कार्यकर्त्याला त्यांच्या आनंदोत्सवामध्ये सहभागी होत असताना, वाढदिवसाचं शुभचिंतन करत असताना उपस्थित राहणं म्हणजे त्याला स्फूर्ती आणि ताकद मिळते। चंदू पाटील आणि त्यांच्या दोन्ही चिरंजीवांनी राष्ट्रवादीच्या माध्यमातून फार मोठं काम केलेलं आहे, काम करतायत, भविष्यकाळामध्ये करत राहणार आहेत। अनेक लोक इकडे तिकडे गेली, परंतु ही लोक प्रामाणिकपणाने पवारसाहेबांच्या पाठीमागं उभी राहिली, हाच खरं तर सार्थ अभिमान आहे। मी मगाशी सांगितलं की आज इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना न्याय देण्याच्या संदर्भातली भूमिका पहिल्या प्रथम कोणी घेतली असेल तर आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांनी। तोच विचार घेऊन त्यांनी सांगितल्याप्रमाणे इथल्या आमच्या आगरी कोळी बांधवांना व्यवसाय आणि उद्योगधंदा निर्माण व्हावा या संदर्भातून एक आम्ही मागणी केली। आज सकाळी मी नवी मुंबईच्या वाशी सभागृहामध्ये विष्णुदास भावेला, ज्यावेळेला अस्लम शेख मत्स्य विभागाचे मंत्री, बंदर विभागाचे मंत्री आले होते, त्यावेळेला त्यांच्यासमोर मागणी केलेली आहे की आजपर्यंत अशा असलेल्या प्राथमिक प्रमुख मागण्यांना कोणी निर्णय घेतला नव्हता, पण तो घेण्याचा प्रयत्न आम्ही करतोय। त्या ठिकाणी मुंबईमधले सगळ्या बाजारपेठा स्थलांतरित झाल्या, शिवाजी मंडई कंजेस्टेड होते, ती चालू राहावी यामध्ये कुठलं दुपत नाही, पण ससून डॉक काहीतरी बंद होते असं मला कळतं आहे। पर्यायाने महाराष्ट्राच्या राज्याने पुढाकार घ्यावा आणि सर्वात सेंटर असलेल्या नवी मुंबईतल्या ऐरोली विभागामध्ये इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना
मत्स्य व्यवसायाच्या संदर्भातून कशी मदत होईल अशा प्रकारचं मोठं या ठिकाणी मार्केट उभं राहावं, होलसेल मार्केट निर्माण व्हावं अशा प्रकारची आमची इच्छा आहे. त्यामध्ये मग कोल्ड स्टोरेज असेल, प्रोसेसिंग युनिट असेल वगैरे बाकीच्या सगळे संकल्पना घेऊन आम्ही तो पुढाकार घेतो आहे. आणि मला वाटतं की येत्या 8-15 दिवसामध्ये त्याच्या संदर्भातली बैठक लावण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे. एक माझ्या डोक्यामध्ये विचार आला होता की हा योजना आपण लागू करण्यासाठी यशस्वी झालो तर इथल्या लोकांना राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेसच्या महाविकास आघाडीबद्दल एक विश्वास वाटेल आणि तो पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही 100% करतो आहे. मला वाटतं ही संकल्पना फार चांगली आहे. त्यात जर यश आलं तर इथल्या अनेक तरुणांना चांगल्या प्रकारचा व्यवसाय आणि त्या व्यवसायाशी निगडीत असलेला सर्व व्यवसायाचा संबंध त्यांना फायदा होऊ शकतो आणि ती संकल्पना करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. महाविकास आघाडीच्या हातामध्ये 100% बहुमत राहील. कोरोनाच्या अगोदरच आम्ही लढण्याची तयारी केली होती, परंतु कोरोनामुळे ही निवडणूक पुढे गेलेली आहे. आमच्या सर्वीकडे मेळावे चालले आहेत, बैठका चालू आहेत आणि अशा प्रकारच्या चांगला जनतेचा सहभाग, पाठिंबा आम्हाला आहे, सर्व समाजाचा पाठिंबा आहे. चांगले कार्यकर्ते चंदू पाटील, अरविंद पाटील, निलेश पाटलांसारखे प्रामाणिक कार्यकर्ते आज सर्व पक्षामध्ये असल्यामुळे यश का दूर आहे असं मला वाटत नाही.